हाय मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गाजराचा छान असा हलवा। कारण आता गाजर ही आपल्याला मुबलक प्रमाणात आणि स्वस्तही आणि छान गाजर मार्केटला येत आहेत। तर आपण आज बनवूया गाजराचा हलवा। असं गाजराचा हलवा असं काही विशेष असं काही रेसिपी नाही आहे, पण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते आणि एकमेकाला ती शेअर करणं मला खूप आवडतं। म्हणून मी आज गाजराचा हलवा अगदी साधा सिंपल कमी साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत। गाजराचा हलवा पण आपण अनेक प्रकारे बनवू शकतो, पण आता जो आहे आपल्या घरामध्ये आता 11th अवर्सला जे अवेलेबल असतं साहित्य त्यापासून बनवणार आहोत। गाजराचा हलवा तुम्ही मिल्क पावडर घालून बनवू शकता, कस्टर्ड पावडर घालून बनवू शकता, परत खवा घालून बनवू शकता। अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण बनवू शकतो। तर आज आपण फक्त घरामध्ये जे अवेलेबल आहेत अशा साहित्यापासून बघणार आहोत की आता आपण कसा बनवायचा तो। तर मी इथं अर्धा किलो गाजर किसून घेतलेले आहे। ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार जे आता आपल्या घरात असतील। चला अगदी असंच काही नाही की बाजारातून जाऊन हे राहील नाही आहे ते नाही आहे, अगदी आता चला बदाम आहेत, काजू आहेत, चारोळे आहेत, बस तेवढ्या साहित्यामध्ये आपण ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकतो। तूप आपण इथं घेतलेलं आहे 3 चमचे। मी इथं घेतलेलं आहे दूध मी इथं साईसहित घेतलेलं आहे। हे बघा, ह्याच्यामध्ये थोडीशी मलाई पण घट्ट अशी आपण ती साईडला काढूनही घेऊ शकतो, पण मी दुधामध्येच ती ॲड केलेली आहे। साखर इथं मी 1 बाउल घेतलेला आहे। हे घेतलेले आहे कस्टर्ड पावडर आणि एक 10 ते 15 वेलची पूड। तर चला मग आपण बनवूया छान असा गाजरचा हलवा। हे आपण गॅसवर अशी कढई थोडीशी गरम करून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम आपण मीडियम किंवा हायवर आपल्याला करायची नाही, मीडियम किंवा लो फ्लेमवर आपल्याला ठेवायचं आहे। तर आता सध्या आपण इथं घालणार आहोत 2 चमचे तूप। तर तुम्ही बघू शकता मी इथं 2च चमचे तूप घातलेले आहे। तूप ही आपल्या आवडीनुसार घालायचं आहे, पण अगदी फारसं पण तूप छान वाटत नाही, त्यामुळं तुपाचं प्रमाण थोडंसं मीडियमच ठेवायचं। तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत हे ड्रायफ्रूट आपल्याला थोडेसे असे ह्याच्यामध्ये तुपामध्ये आपल्याला थोडे परतून घ्यायचे आहेत। तर हे आपल्याला अशा प्रकारे तुपामध्ये ड्रायफ्रूट्स अगदी छान असे थोडेसे मंद गुलाबी याच्यावर असे आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे। हे बघा, हे अशा प्रकारे आपण ड्रायफ्रूट्स तुपामध्ये फ्राय केलेले आहेत। हे थोडे क्रंची करून घेतलेले आहेत। मला हलव्यामध्ये असे ड्रायफ्रूट थोडे क्रंचीनेस असं त्यांचा आवडतो, म्हणून मी असं करून घेते। आता हे आपण गाजर घेतलेले आहेत। तर आता ज्या आपण तुपामध्ये ड्रायफ्रूट आपण फ्राय केले होते ना, त्यातच आपल्याला हे गाजर हे सगळं करताना गॅस आपल्याला लो फ्लेमवरच ठेवायचा आहे। तर आपल्याला हे गाजर छानपैकी असे तुपामध्ये थोडंसं वाफवून घ्यायचं आहे। आपण गाजरामध्येही ड्रायफ्रूट घातले ना तरी ते चालतात, कारण मऊ ते थोडेसे नंतर मऊ असे छान होतात। पण मला हलव्यामध्ये असे थोडेसं ते ड्रायफ्रूट क्रंची आवडतात, म्हणून मी ते फ्राय करून घेते। तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता। तर हे आता आपल्याला छान असे तुपामध्ये वाफवून घ्यायचे। आता याच्यामध्ये आपल्याला जर तूप कमी आहे असं वाटत असेल ना, तर आपण उरलेला 1 चमचा तूप आहे ते ह्यावेळी घालू शकतो। नाहीतरी असेच छानपैकी आपल्याला अगदी थोडा कलर थोडा चेंज होईपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। हे बघा, हे 2 ते 3 मिनटं मी झाकून ठेवलेलं आहे। गाजराचा कलर किती छान असा म्हणजे चेंज झाला आहे। चेंज म्हणजे अगदी तो परत असा एकदम असा उमलल्यासारखा गाजराचा कलर झालेला आहे, अगदी अबोली कलर आता। आणि वाफ पण सुटलेली आहे आणि एक छानपैकी असा ना तुपाचा आणि गाजराचा असा मिक्स असा जो स्मेल आहे ना, तो खूप छान असा यायला लागला आहे। तर अशा वेळी आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये हे घालायचं आहे आपलं दूध। पण ह्यातलं आपल्याला एक 2-3 चमचे दूध ठेवायचं आहे। ते कशासाठी ठेवायचं आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच आहे। तर आपल्याला हे थोडंसं दूध ठेवायचं आहे आणि आता दूध घालून झालं की आपल्याला हे थोडंसं हलवायचं आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला झाकून ठेवायचं आहे। हे सगळं लो फ्लेमवरच करायचं आहे आणि मधून आपल्याला हे उघडून आपल्याला थोडंसं हलवत राहायचं आहे, जेणेकरून गाजर आपलं हे मिश्रण आहे हे कढईला लागणार नाही। त्यामुळे आपल्याला हे अशा प्रकारे झाकून ठेवायचं आहे
आणि अजूनमधून आपल्याला हे चेक करायचं आहे, हलवायचं आहे। हे बघा, तुम्ही बघू शकता मी अगदी मधून छान असं त्याला हलवलेलं आहे आणि याला इतकी छान अशी दणदणीत अशी वाफ सुटलेली आहे आणि आपलं दूधसुद्धा थोडंसं आटलेलं आहे आणि आपले गाजरही काय झालेले आहेत, छान असे थोडेसे अगदी किंचित असे सॉफ्ट झालेले आहेत। तर आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण जे मग अशी 2-3 चमचे दूध ठेवलं होतं की नाही, त्याच्यामध्ये आपण घातलेली आहे ही कस्टर्ड पावडर। तर ह्यात ती का घातली आहे, तर अगदी डायरेक्ट ह्यात टाकली तर ती काय होईल, ह्याच्या थोड्याशा गाठी अशा होऊन ते कसे तर वाटतील, म्हणून आपण काय केलं, ह्याच्यामध्ये दुधामध्ये तिला असं पूर्ण विरघळून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही कस्टर्ड पावडर ह्याच्यामध्ये घालायची आहे। कस्टर्ड पावडर घातली ना की एक असं छान असं क्रीमी असं जरा एक त्याला वेगळंच असं टेस्ट आणि एक स्ट्रेक्चर येतं, खूप छान लागतं ते। तर तुम्ही नक्की करून बघा हे अशा प्रकारे। तर हे आपल्याला आता आणखीन एक 2 ते 3 मिनटं छानपैकी आपल्याला हे आणखीन वाफवून घ्यायचं आहे। तर असे छानपैकी आपल्याला हे आता हे आपले छानपैकी असं ते जे आपण मिश्रण टाकलं होतं की नाही, कस्टर्ड पावडर आणि दुधाचं, ते असं आटलं। तर आता आपल्याला ह्यावेळी काय करायचं आहे, टाकायची आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे आपल्याला साखर आपल्या गोडाच्या आवडीनुसार आपल्याला घालायची आहे। आपण इथं 1 बाउल घेतलेले आहे, मी साधारणतः आता अर्धा बाउल ह्याच्यामध्ये साखर घालणार आहे, कारण अगदी पण गोड असं छान वाटत नाही, त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये ही साखर ॲड केलेली आहे। याच्यामध्ये आणखीन एक तुम्हाला अगदी मॅजिकली सस्पेन्स आहे, ते मी तुम्हाला एक छानपैकी असं व्हिडिओ आता हा बनवताना सांगणार आहे, कारण ती पण एक टेस्ट ह्या हलव्याला खूप छान असं अगदी मस्त रिचनेस आणून देते। तर आपल्याला याच्यामध्ये आणखीन एक असं आपल्याला सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकायचं आहे, तर मी ते तुम्हाला सांगते, खूप छान लागतो ते। तर टेस्ट खूप छान येते गाजराच्या हलव्याला, एक अगदी शाही असा गाजराचा हलवा टाईप त्याला टेस्ट येते। तर आता आपण याच्यात घातलेली आहे साखर आणि आता आपण 1-2 मिनटात ह्याला, आता साखर घातल्यावर मात्र आपल्याला झाकायचं नाही आहे बरं का, साखर घातल्यावर आपल्याला अगदी त्याला असं छानपैकी आपल्याला असंच ओपनलीच आपण त्याला आता साखर पूर्ण ड्राय ह्याच्यामध्ये हे विरघळून पूर्ण हा अगदी कढईपासून सुटेपर्यंत आपल्याला अगदी परतून घ्यायचं आहे। ह्यावेळी आपल्याला मीडियम फ्लेम ठेवायची, अगदी लो पण नाही अगदी हाय पण नाही, तर मीडियम फ्लेमवर आपल्याला आता हे छानपैकी मिश्रण आपल्याला हलवत घ्यायचं आहे। तर आता आपण आपली ही साखर पूर्णपणे विरघळून आता हा आपला हलवा असा छानपैकी कढईपासून वेगळा होत चाललेला आहे। फक्त थोडंसं याच्यामध्ये अगदी थोडंसं असं ओलसरपणा शिल्लक आहे। तर आता ह्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये घालायची आहे वेलची पूड आणि मी म्हटलेलं तुम्हाला अगदी एक छान असं ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे, मी म्हणलं होतं तुम्हाला की ह्याला जो एक राजेशाही किंवा एक अगदी सुंदर असा एक त्याला लुक देऊन जाईल टेस्टला। तर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे अगदी छोटा चमचा गुलकंद आणि त्याचबरोबर आपल्याकडे रोज पेटल्स असतील तर आपल्याला तेही ह्याच्यामध्ये घालायचे आहेत। आपण रोज पेटल्स घरीसुद्धा बनवू शकतो, जी देशी गुलाबाची फुलं असतात ना, ती छान अशी सावलीला ना अगदी वाळवू शकतो, त्यांचा वासही खूप छान येतो, किंवा आपण ऑनलाईन किंवा आपल्या एखाद्या केकच्या वगैरे दुकानाच्या साहित्यामध्ये आपल्याला ते सहज मिळून जाते। तर आता आपल्याला हे छानपैकी आणखीन थोडंसं ड्राय करायचं आहे, अगदी कोरडं ड्राय करायचं नाही आहे, तर थोडंसं करायचं आहे। आणि आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आपण हे तळलेले आपले काय आपल्या आवडीनुसार असतील ते ड्रायफ्रूट्स। तर आता हे आपल्याला छान असं हे करून हलवून घ्यायचं आहे। आता आपलं एक चमचा तूप शिल्लक राहिलेलं आठवतं आहे ना, हां, आता ते 1 चमचा तूप जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्याला आत्ता ह्या स्टेजला आता ते आपल्याला 1 चमचा तूप याच्यामध्ये घालायचं आहे, कारण हलवा म्हटलं की थोडंसं तूप लागतंच, पण शेवटी ते आपल्या आवडीनुसार आणि आपल्या हेल्थ कॉन्शियस विचारानुसार असतं अवलंबून। त्यामुळे मी याच्यामध्ये आता ते उरलेलं 1 चमचा तूप घालणार आहे। थंडीच्या दिवसात थोडंसं अगदी तूप वगैरे असं खाल्लं तर काही हरकत नाही, पण अगदी छान असं आता आपल्याला हे थोडंसं अगदी आता ह्यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम
एकदम लो करायची आहे. आपण मागाशी मीडियम फ्लेमवर केलं होतं, आता हे सगळं आता लो फ्लेमवर आपल्याला हे थोडंसं. तर लो फ्लेमवर म्हणजे काळजी घ्यायची की ते खाली कढईला वगैरे लागून त्याची स्मेल आपल्या हलव्यामध्ये येऊ नये. म्हणून आता लो फ्लेमवर आपल्याला फक्त 5 मिनटात आपल्याला हा हलवा थोडासा असाच ठेवायचा आहे. तर आपला झाला हलवा. तर तुम्हाला हा हलवा कसा वाटला हे नक्की कळवा बरं का, आणि नक्की करून बघा. अगदी सोपा आहे, काही अगदी मार्केटला काही अगदी विशेष जाऊन काही आणावं लागणार आहे असं काही नाही आहे. तर आपल्या घरात जे अवेलेबल आहे, गाजर मात्र आणावी लागतील हां. त्यामुळे कसं आहे, तर हा हलवा नक्की करून बघा मैत्रिणींनो. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबा आणि कमेंट्स द्यायला पण विसरू नका. तर हे बघा मैत्रिणींनो, आपला हलवा तयार आहे. तर आपण हा बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतो आणि अगदी त्याला असं छान असं शाईन पण आलेलं आहे. तर नक्की करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. बाय बाय.